किती छान हा रेनबो दिसतोय. ठीक आहे, सेमी फॉन्डंट मध्ये आपण हा कस्टमाइज केक बनवलेला आहे. तर बेबी गर्लसाठी आपण बनवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जी आईस्क्रीम आहे ती सुद्धा एकदम छान दिसतीये. तर आज इथे आपण 3 किलोचा कस्टमाइज केक पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 किलोचा एक टॉल केक रेडी केलेला आहे आणि इथे तुम्ही बाजूला बघू शकता हा 1 किलोचा केक टॉल केक मी रेडी केलेला आहे. आता सुरुवातीला आपण या 2 किलोच्या केकवर थोडीशी जी डिझाईन आहे ती बनवून घेऊया. ठीक आहे, तर इथे पाइपिंग बॅग मध्ये थोडीशी येल्लो कलरची क्रीम मी फिल करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपण पूर्ण साईडने ही जी क्रीम आहे ती इथे लावून देऊया. त्यानंतर इथे पाइपिंग बॅग मध्ये पर्पल कलरची क्रीम आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित आपण इथे लावून घेऊया. ठीक आहे, अगदी 2-2 लाईन्स फक्त आपण याच्या इथे कव्हर करायच्यात. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे माझ्याकडे पिंक कलरची पाइपिंग बॅग मध्ये क्रीम आहे ती आपण व्यवस्थित इथे लावून देऊया. ठीक आहे, या पद्धतीने थोडासा आपल्याला इथे रेनबो शेड इथे द्यायचे आहे. सो त्यामुळे नंतर आता इथे प्लेन स्क्रॅपर घ्यायचंय आणि प्लेन स्क्रॅपरने फक्त ही जी क्रीम आहे ती आपल्याला प्लेन करायची आहे. बघा, या पद्धतीने फक्त साईडला अशी छान शेड जी आहे ती तयार झाली पाहिजे. ठीक आहे, आता खालची बोर्डवर जो येल्लो कलरची क्रीम आहे ती आपण इथे रिमूव्ह करून टाकूयात. आता इथे बोर्डवरची ही जी येल्लो कलरची क्रीम आहे ती आपण इथे काढून घेऊया. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा जो 1 किलोचा टॉल केक आहे तो इथे आपल्याला प्लेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता हा जो केक आहे तो मी खाली सुरुवातीला ठेवून घेते. तर बघा, इथे बाजूला मी एक टॉल केक केलेला आहे. हा 1 किलोचा आहे आणि हा 2 किलोचा आहे. 1-1 किलोचे 2 एकावर एक केक ठेवून आयसिंग केलेले आहेत आणि हे 1/2-1/2 किलोचे 2 केक जे आहेत ते एकावर एक ठेवून आयसिंग केलेले आहे. दोन्ही चॉकलेट फ्लेवरचे केक आहेत. तर आता इथे माझ्याकडे डॉवल आहे. तर सुरुवातीला काय करूयात, हा जो डॉवल आहे तो आपण सेंटरमध्ये इथे प्लेस करून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला हा जो केक आहे तो बोर्डवरून काढून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. ठीक आहे, आता व्यवस्थित उचलून आपल्याला हा यावरती ठेवून द्यायचा आहे. बरोबर मध्यभागी सेंटरला आपण ठेवून देऊया. तर केक लांब जाणार आहे, सो इथे मी आतमध्ये डॉवल जो आहे तो इन्सर्ट करणार आहे. आता एवढा जो डॉवल आहे तो एक्स्ट्रा आहे, सो मी इथे तो रिमूव्ह करून टाकते. तर इथे आपण 1 बाय 1 करून डेकोरेशन सुरुवातीला स्टार्ट करून घेऊया. ठीक आहे, तर इथे मी काय काय बनवलं आहे ते दाखवते. तर इथे रेनबो बनवलेला आहे. रेनबो बनवून मागच्या बाजूने व्हाईट कंपाऊंड त्याला लावून घेतलेला आहे. ठीक आहे, हे बघा, अशा पद्धतीने व्हाईट कंपाऊंड जे आहे ते लावलेलं आहे. तर इथे थोडेसे क्लाउड्स जे आहेत ते बनवलेले आहेत. तर इथे मोठे क्लाउड्स बनवलेले आहेत आणि त्यालासुद्धा थोडंसं मागच्या बाजूने व्हाईट कंपाऊंड मी इथे लावून घेतलेलं आहे. काही फ्लॉवर्स बनवलेले आहे. इथे माझ्याकडे एक कोन आहे. ठीक आहे, तर कोनसाठी इथे आईस्क्रीमसुद्धा मी बनवून घेतलेली आहे आणि बाकीचे रेग्युलर जे डेकोरेशन आहे तेच असणार आहे. ठीक आहे, तर आता 1 बाय 1 करून आपण इथे केक जो आहे तो आपला डेकोरेट करून घेऊया. तर सुरुवातीला हा जो रेनबो आहे तो आपल्याला इथे मध्यभागी इथे सेंटरला इथे लावून द्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने लावून दिल्यानंतर आपल्याला हे जे क्लाउड्स आहेत ते सुद्धा इथे आपल्याला स्टिक करायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने जे क्लाउड्स आपण बनवलेले आहेत ते सुद्धा आपण इथे लावून देऊया. ठीक आहे, तर अल्टरनेट आपण असे जे क्लाउड्स आहेत ते इथे लावूयात. तर इथे पाइपिंग बॅगमध्ये माझ्याकडे जी क्रीम आहे त्याने आपण इथे सुरुवातीला 2 डॉट्स देऊन घेऊया आणि त्यावरतीच आपण हे जे क्लाउड्स आहेत ते छान इथे आपण अशा पद्धतीने लावून देऊया. ठीक आहे, तर व्हाईट आपण इथे क्लाउड्स बनवले आहेत, सो हात व्यवस्थित जरा जपून, म्हणजे कुठेही हाताचा आपल्याला इथे फॉन्डंटला कचरा लागता कामा नाही याची काळजी घ्यावी लागेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने क्लाउड्ससुद्धा आपण इथे लावून दिलेले आहे. तर आता बघा, वरच्या बाजूने काय करायचं, आपल्याला इथे जो फॉन्डंटचा बॉल आपण बनवलेला आहे तो इथे मी ठेवून देते. आतल्या बाजूने केक आहे, ॲक्च्युली केकचा क्रम आहे आणि हा जो कोन आहे तो जस्ट आपल्याला यावरती फक्त प्लेस करायचा. ठीक आहे, पण त्याआधी आपल्याला या कोनला थोडीशी जी क्रीम आहे ती आतल्या बाजूने इथे आपण अशी लावून घेऊया, म्हणजे वरच्या बाजूने व्यवस्थित हा जो कोन आहे तो छान अटॅच राहील. तर या पद्धतीने इथे कोन सुद्धा लावून दिलेला आहे. आता हे जे काही फ्लॉवर्स बनवलेले आहेत ते सुद्धा आपण इथे लावून देऊया. ठीक आहे,
तर अशा पद्धतीने जे काही फ्लॉवर्स आपण इथे बनवलेले आहेत ते सुद्धा वरच्या बाजूने इथे ठेवून देऊया आणि एक जो फ्लॉवर आहे तो इथे सेंटरला व्यवस्थित आपण इथे प्लेस करूयात। ठीक आहे, आता अगदी आपलं बेसिक डेकोरेशन जे आहे ते बाकी आहे। इथे तुम्ही बघू शकतात काही फोंडनचे कलरफुल बॉल्स जे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत। आता ते फक्त आपल्याला इथे केकवर जस्ट लावून द्यायचेत। ठीक आहे, तर डेकोरेशन थोडंसं चेंज करू शकता। ठीक आहे, तर कलरफुल हे जे बॉल्स आहेत ते आपल्याला इथे आधेमध्ये टाकून द्यायचेत म्हणजे केक छान दिसायला छान दिसेल। तर फॉन्डनचे बॉल आहेत, खाली घसरणार नाहीत याची तुम्हाला खास करून काळजी घ्यावी लागेल। तर इथे बघू शकता जे फॉन्डनचे बॉल आहेत ते मी व्यवस्थित इथे लावून घेतलेले आहेत। आता आणखी फक्त आपल्याला टॅग वगैरे लावायचे फक्त इथे बाकी आहेत, तर ते आता आपण लावून घेऊया। आणि थोडेसे इथे फक्त स्प्रिंकल्स लावायचे बाकी आहेत, ते देखील इथे आपण लावून घेऊया। तर आता इथे सेंटरला फक्त आपल्याला इथे पाचवा बर्थडे आहे, सो इथे मी 5 नंबरचा हा जो टॅग आहे तो इथे छान इन्सर्ट करून घेते। ओके, 5 नंबरचा इथे टॅग इन्सर्ट केलेला आहे। आता थोडेसे आपण काय करूयात, इथे स्प्रिंकल्स जे आहेत ते टाकून घेऊया किंवा ते लावून घेऊया व्यवस्थित। आपण इथे स्प्रिंकल्स एक एक करून ते केकच्या साईडला लावून देऊया। केकच्या साईडवर लावू शकता किंवा मग नाही लावलेत तरी चालेल। आणि इथे थोडेसे जी प्लेन बाजू आहे तिथे तुम्ही जे छोटे स्प्रिंकल्स आहेत ते सुद्धा लावू शकता। फक्त केक आयसिंग केल्या केल्या लगेचच स्प्रिंकल लावा, नाहीतर काय होतं जे स्प्रिंकल्स आहेत ते गळून पडतात। इथे बघा, स्प्रिंकल्स वगैरे टाकून आपला केक जो आहे तो छान आता रेडी झालेला आहे। तर याचा जो क्लोज व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवते। एकदम सिंपल आहे केक, पण दिसायला खरंच खूप सुंदर दिसतोय। तर बघा किती छान हा रेनबो दिसतोय। ठीक आहे, सेमी फॉन्डंटमध्ये आपण हा कस्टमाइज केक बनवलेला आहे, तर बेबी गर्लसाठी आपण बनवलेला आहे। तर इथे तुम्ही बघू शकता जी आईस्क्रीम आहे ती सुद्धा एकदम छान दिसतीये। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय।